शिवसेनेचं 2017 विधानसभेच्या निवडणुकीत जरी पराभव झालो असत तरी तांचे समाजकार्य सातत्यान चालूच असतले। वेचणुका वेळारच पक्ष सक्रिय जाता म्हूण जो आरोप लागतालो तो ह्यान फुडें लागून घेवचे ना अशें संजय राऊत हांणी सांगलां। ग्रामपंचायत पावंड्यावयल्यान कार्याक सुरवात करतले तशेंच समाजकारणांतल्यान राजकारण करतले अशें तांणी मुखार म्हळां। अर्डेस्को खातीर पणजेच्यान संजय मुनावली। अर्थात आज आमचा पराभव झाला असला तरी शिवसेना गोव्यात सातत्याने काम करत राहणार आहे हे मला तुम्हाला खास करून सांगायचं आहे। फक्त निवडणुकीपुरती शिवसेना येते हा जो आमच्यावरती नेहमी आरोप होत होता तो तुम्हाला यापुढे करता येणार नाही। गोव्यातल्या बहुतेक सर्व जिल्ह्यामध्ये शिवसेना संघटना बांधण्याच्या कामाला सुरुवात करते आहे। पक्षाचा कार्यक्रम लवकर जाहीर केला जाईल, ग्रामपंचायतीपासून काम सुरू केलं जाईल। निवडणुका हा राजकारणातला महत्त्वाचा भाग तर असतोच, पण मुंबई महाराष्ट्रात ज्याप्रमाणे समाजकारण हा शिवसेनेचा पाया आहे, 80% समाजकारण 20% राजकारण, हाच फॉर्म्युला घेऊन गोव्यात सुद्धा शिवसेना समाजकारणाच्या माध्यमातून राजकारण करण्याचा प्रयत्न करेल। आणि समाजकारण कोणत्या प्रकारचं असेल, सांस्कृतिक कार्य कोणत्या प्रकारचं असेल याची तुम्हाला लवकरच आम्ही माहिती देऊ। पण शैक्षणिक, आरोग्य अशा क्षेत्रात शिवसेनेनं महाराष्ट्रात मोठं काम केलेलं आहे। गोव्यात सुद्धा त्याच पद्धतीचं काम करण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत। गोव्यातल्या जवळजवळ सर्वच जिल्ह्यात आणि तालुक्यामध्ये मेडिकल कॅम्प्स घेण्याची आमची योजना आहे। अनेकदा गोव्याच्या जनतेला आरोग्य तपासणीसाठी मुंबईत किंवा बेळगावला जावं लागतं, कोल्हापूरला जावं लागतं, पण मुंबईचे उत्तम डॉक्टर गोव्यात आणून अनेक जिल्ह्यामध्ये आरोग्य आणि नेत्रचिकित्सा शिबिर हा कार्यक्रम आम्ही लवकर जाहीर करतो आहे। शैक्षणिक कार्य सुरू करतो आहे। आंदोलनाच्या मार्गातून आम्ही लोकांसमोर जाऊ। निवडणुका आम्ही ग्रामपंचायतीपासून लोकसभेपर्यंत प्रत्येक निवडणूक गोव्यातली शिवसेना लढेल हे सुद्धा मला आपल्याला सांगायचं आहे। आणि त्यासाठी कार्यकर्त्यांची फळी बांधण्याचं काम ज्या दिवशी निकाल लागले त्या दिवसापासून आम्ही सुरू केलं आहे। शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे हे पुन्हा एकदा महिनाभरातच गोव्यात येतील, साधारण पुढल्या महिन्यात गोव्यात येतील आणि राज्यातल्या कार्यकर्त्यांच्या, शिवसैनिकांचा एक मोठा मेळावा आम्ही परत घेतो आहोत। काही जिल्ह्यांना उद्धव ठाकरे भेटी देतील, अशा प्रकारचे कार्यक्रम आम्ही ठरवतोय। अर्थात गोव्याचं राजकारण आजही निवडणुकीनंतर सुद्धा अस्थिर आहे। जरी देशाचे संरक्षण मंत्री गोवा स्थिर करण्यासाठी आणि भाजपची सत्ता स्थापन करण्यासाठी पणजीत आले असले तरी त्यांनाही माहिती आहे त्यांच्या खुर्चीचे पाय किती डळमळीत आहेत आणि भविष्यामध्ये हे डळमळीत झालेले पाय कोसळून पडले तरी गोव्याच्या जनतेला आश्चर्य वाटणार नाही।